वर आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी। मी तृप्ती कदम, पाहुयाच्या ठळक घडामोडी। नमस्कार, मी मनोहर पवार, बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे कौल जनतेचा जत विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे। आपण आलो आहोत बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली या ठिकाणी। गेल्या 5 वर्षांमध्ये या तालुक्यामध्ये कशा पद्धतीने विकास झालेला आहे, राज्य सरकारने कुठला कुठला निधी या तालुक्यामध्ये दिलेला आहे, त्यानंतर वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना कशा पद्धतीने राबवलेल्या आहेत, कौल जनतेचा हे ब्रीदवाक्य घेऊन आपण गेल्या 2 दिवसापासून या तालुक्यामध्ये फिरत आहोत। एकंदरीत या गावामध्ये कोणकोणत्या योजना राबवलेल्या आहेत, सध्या जत तालुक्यामध्ये विद्यमान आमदार विक्रमसिंह सावंत, आमदार गोपीचंद पडळकर, अपक्ष उमेदवार विक्रमसिंह ढोणे, तसेच भाजपचे जत तालुका विधानसभा प्रमुख तमनगौडा रवी पाटील, वंचितकडून प्राध्यापक कोळेकर, असे जवळजवळ 1 डझन ते 1.5 डझन उमेदवार सध्या मैदानात आहेत। त्यामुळे या तालुक्यामध्ये निवडणुकीचा सध्या झपाटा या ठिकाणी सुरू झालेला आहे। अनेक उमेदवार सध्या तालुक्यामध्ये सर्वत्र फिरताना दिसत आहेत। अनेक उमेदवारांनी वेगवेगळ्या योजना या तालुक्यामध्ये राबवलेल्या आहेत, अनेक उमेदवारांनी वेगवेगळे कार्यक्रम या तालुक्यामध्ये सुरू केलेले आहेत। आपण आलो आहोत बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे। नमस्कार। नमस्कार, काय नाव तुमचं? संजय बंडगर। संजय बंडगर, गाव कुठलं? बिरनाळ। बरं, काय चाललंय बिरनाळमध्ये सध्या? पाऊस पाणी बरं आहे का? पाऊस पाणी बरं आहे। बरं, कुठली कुठली पिकं आहेत बिरनाळमध्ये सध्या? सध्या मका आहे, ऊस आहे। मका ऊस सगळं आहे। बरं, काय गेले 2-3 वर्ष पाऊस नव्हता, त्यावर्षी पाऊस झाल्यामुळे काय बरं आहे का परिस्थिती? कॅनलचं पाणी हे नाले आले, शेतकऱ्यांना जरा बरं आहे। बरं, सध्या जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे। गेल्या महिन्यात 2 महिन्यापासून जवळजवळ अनेक उमेदवार फिरताना दिसतात, काय परिस्थिती आहे सध्या इकडं? अजून काय उमेदवार डिक्लेअर हे व्हायचं अजून काय, तुमचं काय कुणीकडे आहे कल? अजून आमचं काय नक्की नाही, आमचं अजून ठरलं नाही तसं। कुणाला द्यायचं काय? गावाच्या हिशोबाने, त्या हिशोबाने काम। काय गाव कुणीकडे जाते आता? काय गावाच्या हिशोबाने काय काय म्हणते गाव? गावाला अजून काय अंदाज नाही तसा। आता सगळ्या जनतेचा कौल बघून आता अंदाज घेऊन सगळी एक होऊन काय तर कोणाला। गावात काय कामं झालीत? काय कामं झाली? कुठली कुठली कामं झालीत? काय कामं? सभा मंडप झाले। कोण दिले सभा मंडप? गोपीचंदने दिले, गोपीचंद पळकरने दिले, गोपीचंद पळकरने दिले, विक्रम दादाने दिले, रस्ता दिला विक्रम दादा, गोपीचंद पोल एक दिले आणि मुर्मीकरांचा विक्रम दादा रस्ता। दोन्ही आमदारांनी काम राबवले राबवले। बर बर बर, काय मग एकंदरीत गावाचा कल काय म्हणतोय आता? आता सध्या कौल हाय बरा आहे, दोघेकडे पण 50-50% तर दोघांना 50% होते, पण वाढ कोणाच आहे आता तसं काय लगेच करता येत ना अजून। हाय, नमस्कार। नमस्कार, काय नाव तुमचं? निलेश वाघमारे। निलेश वाघमारे, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे काय? बर बर बर, काय काय परिस्थिती बिरनाळ मध्ये आता निवडणुकी बघूया? कोणाचं काय कल कोणाचा आहे सध्या? कल आता काय तिकीट वर नो कोणाला मिळेल काय? काय भाजप बंद कोण आहे, कोण आलते का उमेदवार इकडे? काय कोण नाही, कार्यक्रम वगैरे काय झाले का गावामध्ये? काहीच नाही। काय मग काय आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून काय काम बिम झालेत? काय काम झालेत? बर, काय काय केलेत काम? सभा मंडप झालेत, रस्ते झालेत। बर, कोण दिले सभा मंडप? सभा मंडप विक्रम सावंत, दोघांनी दिले। दोन्ही आमदारच जास्त प्रेम दिसते बिरनाळमध्ये। बर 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 बर, काय आता बाकी काय म्हणणं आहे तुमचं आता? काय रस्ता अजून पाहिजे। नमस्कार, मी प्रकाश कर। गावातून हे जे रस्ता जातो त्या हायवेपर्यंत खड्डे रस्त्यावर गेलेलीच आहे अजून। मग काय रस्त्याची मागणी केली का रस्त्याकडे? काही लागणार गेलाय सध्या तालुक्यात उमेदवार सुद्धा आहेत। बर बर बर, माझे पण समोर गाव कुठलं? तिकीट मलाच मिळतं। काय परिस्थिती काय सध्या गावामध्ये? त्यामध्ये काँग्रेसमध्ये सध्या विक्रम काय आता गेल्या 4-5 दिवसात सध्या काय काम केलं, त्यामुळे निवडणुकीचा अगदी रणधुमाळी सुरू होते। मग काय तुमचं कल कुणीकडे आहे? काय सांगतो केलेले देवासाठी कुणाकडे आहेत लोक? कुणाकडे आहेत सध्या जोर कुणाचा आहे? निम्मी निम्मी कुणाकडे? निम्मी निम्मी देवस्थानचं काम पूर्ण झालेलं आहे। भाजप अजून थोडस बाकी। भाजपकडून कोण उभा आहे हे सोडून दुसरं काय काम? अजून फायनल नाही कोण? भाजपकडून 4 उमेदवार आहेत,
आमदार गोपीचंद पळकर आहेत, तमणगौडा रवी पाटील आहेत. गोपीचंदला देणार तुम्ही का? बरं गोपीचंदला का देणार? त्यासोबत आता नुकतंच आरक्षण चालू आहे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर सुद्धा तुम्हाला वाटतं का त्याने चर्चा सुद्धा आरक्षणचं विषय सुद्धा तालुक्यात निधी घेऊन आणलेला कुणाचा? गोलमलकर कल सगळा तिकडे आहे. बर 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 बर. म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे ह्या गावातला जास्त कल आहे. म्हणजे धन्यवाद. नमस्कार. मी प्रकाश करगणकर, बिग मराठी न्यूज चॅनल माझा आहे. त्या माध्यमातून आता सध्या विधानसभा निवडणुका सुरू होती लवकरच, अजूनही आचार संहिता लागलेली नाही, परंतु लवकरच लागेल. तर सध्या तालुक्यात सगळं खुर्चीसाठी खेळ चालू आहे. एक डझन भर तर उमेदवार आहेत थोडक्यात सध्या. बरं, ते खुर्ची उमेदवार फायनल नाही उमेदवार आहेत. एक गोपीचंद सोडले, बाकी सुद्धा उमेदवार आहेत आपल्याकडे. हे सगळे डबळे सरकार, विलासराव जगताप साहेब सुद्धा डबळे प्रयत्न करतायत. त्यांच्या विलासराव जगताप सगळं सुरू असताना तमणगौडा आपण हे सुद्धा भरपूर आहे. मेळागावची लोकसंख्या काय सर? ह्यांच्या संदर्भात काय सांगा? 1500 मतदान होते. लोकसंख्या जास्त आहे त्यापेक्षा. बाहेरचे लोक येऊन गेले. बिरणामध्ये काय काय विकास कामं झाले? विकास काम सभामंडप झाले दोन. एक स्थानिक उमेदवार पाहिजे. प्रस्ताव दिला दुसऱ्या प्रस्ताव दिला तमणगौडा रवी पाटील आहे. मला काय म्हणायचं आहे, आता आमचं काय रस्त्याने आलो, हा जो रस्ता आहे ना एकदम हायवे पासून जवळचा रस्ता आहे, तरी सुद्धा रस्ता खराब आहे. आणि तुमच्या गावाकडे आला खरं तर मी रस्ता येताना म्हणलो एवढा रस्ता खराब आहे, लोकांनी बघितलं रस्ता करतील. तुम्ही काय याबद्दल का कोणाला विचारलाय का? प्रस्ताव दिलाय. कधी दिलाय प्रस्ताव? बोलायला काय अडचण नाही. सरपंचांनी दिलाय. दिलेला सरपंचांनी. ठीक आहे, चालेल. काम अजून एक प्रश्न विचार. काम होईल आपण अशा ठेवूया. काल त्यानंतर गावात रोग सुविधा आहेत, कार्यकर्ते आरोग्याची हाणामारी झाली. आताच नवीन झाला दवाखाना. उपकेंद्र आहे का आरोग्य? तुम्हाला काय वाटतंय? उपकेंद्र त्यात काय डॉक्टर्स वगैरे येतात? येतात. म्हणजे व्यवस्थित सुविधा तुम्हाला मिळत आहे. त्यासोबत तुम्हाला आता सध्या जे विधानसभेसाठी जे उमेदवार इच्छुक उमेदवार आहेत सध्या स्पर्धा चालू आहे एकमेका, सध्या या स्पर्धेमध्ये कोणाला उमेदवारी कुठल्या पक्षाकडून मिळेल असं तुमचं मत आहे? काँग्रेसकडून भाजपकडून जास्त कल आहे. माणूस हानामारी करून. दादा तुमचं काय नाव? नमस्कार. विराज वाघमारे. विराज वाघमारे, एक प्रश्न आहे. तुम्ही इथलेच भाजप उमेदवारी विधानसभा तुम्हाला वाटते? तुमचं मतदान आहे सगळ्यांना मला पाहिजे म्हणते. तुम्हाला आता जे अंदाज चालू आहे तुम्हाला थोडीफार माहिती आहे असं समजून मी पुढे बोलतो तुम्हाला. एक प्रश्न विचारतो तुम्हाला. या निवडणुकीत आमदार विलासराव जगताप माझे आमदार, धन्यवाद, नमस्कार. गोपीचंद पडळकर, त्यानंतर विक्रमदादा सावंत, हे जे चार प्रमुख उमेदवार आहेत सध्या, या चार प्रमुखांमध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला? तसं बघायला गेलं तर काँग्रेसकडून विक्रमदादा सावंत हे फिक्स आमदार होतील असं वाटतंय. असं वाटतंय तुम्हाला? विरोधात जर सीट अशी गोपीचंद पडळकर साहेबांची लागली तर काटा होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे तुम्हाला काय म्हणता, एकाशी एक लागलं तर गोपीचंद पडळकर निवडून येतील? नाही, काटा होणार. काटा होणार जर आणि तिघ उमेदवार झाले तर? तिघ उमेदवार झाले तर मग विक्रमदादा सावंत फिक्स असतील. दादा नमस्कार. आपलं नाव? रणजित सोनवरे. रणजित सोनवरे, आपण काय करताय? घरी. आपण सध्या बिरणार मध्ये आहोत. बिरणार मध्ये तर आपण लोकसंख्या जर बघितली, लोकसंख्या थोडी आहे, मतदाचा तोड आहे तसं, परंतु या बिरणार मधून जे उमेदवार जास्त मतं पडतील ते भविष्यकाळात आमदार सुद्धा होतील तिथं. तर ह्यासाठी आता स्पर्धेत असणारे चार पाच उमेदवार आता मी सांगेन तुम्हाला. नमस्कार. तालुक्यात जत येथील तुकाराम बंडगर अण्णा माझ्या त्या ठिकाणी उपस्थित. अण्णा काय चाललंय? तिकीट कुणाचं फायनल नाही. बरं, काय पुढे चाललंय? विक्रम सावंत जरा बरं. काय काय पाऊस पडला झाले व्यवस्थित? अजून काय? बरं, यावेळी बाजरी कसं काय? तीन उमेदवार आणि तुरीज कसं काय चाललंय? चार उमेदवार. बरं, गेल्या वेळेपेक्षा पाऊस. चार उमेदवार काय काय चाललंय आता? काय निवडणुकी हवा चालू झाली काय माहिती आहे तुम्हाला? कोण आहे फायनल? दादाचा जोर आहे. बाकीचे अजून 12-13 उमेदवार आहेत. गोपीचंद पडळकर आहेत. समजा गोपीचंद पडळकरला तिकीट मिळालं यांचं कसं काय काय? गोपीचंद जर मिळालं तर आमचे दादा आम्हाला विजयी होतील असं वाटतं. आणि जर तीन काय केलेत कामा? उघडून काय उघडून उघडून म्हणजे काय?
बर अजून काय काय केलं विक्रम सावंतला याचा फायदा गेल्याचा फायदा विक्रम सावंतला गावामध्ये आणि विक्रम सावंत निवडून गावात बर तुमचं नाव आता नवीन गोपीजन प्रोग्राम आपल्याकडे ते बी आमदार विधानसभा निवडणूक सुरू आहे आम्ही प्रत्येक गावात चाचपणी घ्या मोठा निधी आणला म्हणून किती मतदान पडेल कुठला उमेदवार निवडून आमची चाचपणी सुरू आहे तुम्हाला काय निधी दिलेत गावात बरोबर आणि काय दिलं गावामध्ये बरोबर उमेदवार चालू झाले एकदम एक नंबर जर अटापट झाले तर मग अवघड होईल मग काय अवघड काय होईल उत्तर सांगा अवघड म्हणजे त्यांचं मत विभागणी होईल नाही मताची विभागणी होईल त्यामुळे ते काँग्रेसवाल्याला फायदा होईल संधी काँग्रेस वाल्यांना मिळेल असं विभागणी झाली तर नसेल तर चार उमेदवार उभे राहिले तर ते चार झाले तर मग काय कार्यक्रम दादाला मार्ग मोकळा कारण आपल्याकडे अपक्ष उमेदवार सुद्धा भरपूर आहेत अपक्ष असलं तरी पण आता सध्या या चौघा पाच जणांना जे काय फाईट लागल्या तिन्ही एक एक करून एक भाजपला कोण का दिना एक उमेदवार दिला तर भाजप विजय होईल नाही जर त्यांच्यात फूट झाली तर काँग्रेस विजय होणार हे एकी होईल असं वाटतं तुम्हाला तसं आता काय आपण जनतेला काय एक अंदाज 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 सांगायचा आपण काय आपण काय हे नाही आपण पक्षाचं नाही आपण सर्व पक्षा मिळून तर आपल्याला एक अंदाज सांगायचा आहे की एकी होईल काय एकी झाली तर त्यांचा फायदा नाही झाली तर काय आता त्यांच्या मनातलं आपल्याला काय कळणार आहे तेव्हा नमस्कार राम राम मंडळी काय कुठले गाव बिर्नाळा बर बर काय नाव काय शंकरपा वाघमोडे वाघमोडे काय चाललंय सध्या काय नाही आपला पाऊस पडला का पाऊस आहे बर माहिंदळ झालाय कसं पाऊस यावेळा बऱ्यापैकी झालाय बऱ्यापैकी झालाय काय शेतात काय बाजरी आहे का ज्वारी आहे काय शेतात आता पेरले मका मका आणि ज्वारी बर बर आता काय बाजार आला तर काय बाजार बर बाजार घेतला का घेतला बर बर आता निवडणुकीच वारं चालू झालंय दोन चार दिवसात आचारसंहिता सुरू होते कोणाचे वारं येतं गावात आता परवा तिची घटना झाली दोघाची इन्सिडेंट ही जी आम्हाला न्यूज पेपर वाचते माझ्यात मोबाईल नाही त्यांनी काय म्हणतो बघा लिंगा समाजा माणूस आणि धनगर समाजा माणूस आहे नाही ह्या दोघांची भांडणं लागलं मग नाही मग मराठा समाजा माणूस काय करायचं मी बोलत नाही त्याच्या तुम्ही पेपरला देऊ नका बरोबर सध्या काँग्रेसकडून आमदार विक्रम सावंत सध्या इच्छुक आहेत त्यानंतर भाजपकडून आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक आहेत अमनगावडा रवी पाटील इच्छुक आहे अपक्ष म्हणून आपले विक्रम ढोणे इच्छुक आहेत तर प्राध्यापक राजेंद्र कोळेकर इच्छुक आहेत तुमचं काय कोणाकडे आहे तुमचा कल कुणीकडे आहे आता जुनी माणसाचे नाही त्याच्या माणसाकडे गेलं पाहिजे बरोबर पण आता मोदी सरकारनं मदत केली तुम्हाला मदत करून काय करायचं सांगा पंधराशे रुपये लाडके बहिणीचे पैसे दिलेत सगळ्या घरोघरी पैसे आलेत त्यानंतर पीएम किसान योजनेचे पैसे आलेत शेतकऱ्यांच्या खात्यावर तुम्हाला मिळेल पैसे नाही आम्हाला नाही का बरं शेती नाही तुमची वडलाय ना बरं वडलाला मिळाले का पैसे मिळाले का हा पण लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का बाई माणसाने मिळाले मिळाले का किती मिळाले पंधराशे बर मग दिवाळी जोरात आहे मग काय आहे की नाही काम मोठं बर बर ओके बोला मामा नमस्कार नमस्कार काय बरं आहे का होय साधारण कुठं चाललाय कुठं चालला होता जतवरण आलो जतवरण आलो काय काढलं होतं जतला कामाचं सांगितलं गेलो दवाखाना दवाखाना करून जत करून इकडे आलो बर बर मळ्यात राहताय का शेतात राहताय मळ्यात राहतो मळ्यात राहताय मग आता मळ्याकडे निघालाय काय बर काय आता गेल्या पाच वर्षात काय गावात कामं बिम झालीत काय झालेत बर काय काय झालेत काय रस्ते झाले कुठं काय फुलं बांधली बर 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 झाले बऱ्यापैकी बर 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 सध्या निवडणुकीचं वातावरण चालू आहे आता चार पाच दिवसात आचारसंहिता सुरू होते बरोबर मग काय इथं कोणाचा आहे जोर आता बनवण्यामध्ये तसं आपण कसं सांगू शकतो आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक आहेत आमदार विक्रमदादा इच्छुक आहेत अमनगौडा रवी पाटील इच्छुक आहे विक्रम ढोणे इच्छुक आहे सगळे दीड डझन आमदार आहेत काय कल कोणाकडे घेतला म्हणजे आता रंग भरल्यावर बघणार ओके ओके धन्यवाद हा नमस्कार नमस्कार नाव काय आपलं
नामदेव इमकर. नामदेव गाव बिरनाळ. बिरनाळ. सध्या निवडणुकीचा माहोल सुरू झालाय. येणाऱ्या 4-5 दिवसात आचारसंहिता सुरू होते. त्यामुळे जत तालुक्यात जवळजवळ 1.5 डझन उमेदवार सध्या उभे आहेत. त्यामध्ये काँग्रेसकडून आमदार विक्रमसिंह सावंत इच्छुक आहेत, आमदार गोपीचंद पडळकर इच्छुक आहेत, विक्रम ढोणे इच्छुक आहेत, त्यानंतर तमणगोडा रवी पाटील भाजपकडून इच्छुक आहेत, त्यांच्याबरोबर जवळजवळ 1.5 डझन आमदार इच्छुक आहेत. काय वातावरण काय सध्या येतं गावात? आम्ही काँग्रेस करणार. हा का बरं काम केलेत त्याने? बर करू द्या ना, न करू द्या. हा काम करायचं तुम्ही. बर काय काम काय झालेत का गावात? झाले तर मस्त झाले. हा काय काय झालेत? काय सगळे झाले झालेत. ओके बिरना नाव काय? बर आता निवडणुकीचं सध्या माहोल चालू झालंय, काय वातावरण कसं आहे? काय काय सुरू आहे वातावरण इथं गावात? काय आपण आहे वातावरण चालू आहे. चालू आहे. आम्ही काय बघा मी सांगितलं ऐकणार. मग काम झाले तरी गावात काय झाले? काय काय झालं? आता कोण कोण उमेदवार सध्या आहेत काय माहित आहे का? काय माहित नाही. बर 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 बर. तुम्हाला काय पैसे बिचे आले का हे मोदी सरकारचे? आलेच का? हजार जमा झाले तर मग दिवाळी जोरात आता हा व्यवस्थित आहे. बर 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 बर. ते 1500 रुपये आले का लाडकी बहिणीचे? घरात आले. घरात. मग दिवाळी जोरात आहे मग. असू द्या काय अडचण नाही. बर बर ठीक आहे.